ये है आम जिंदगी। दिमाग लावना पडेल, डोकाला थोडासा भार देना पडेल जोर. दिमाग चालासाठी किती आहे अशा वक नाही ठेवता दिमाग चालवाना दिमाग ठेवता काय तुम्ही पो मला दगड जाऊन अरे दगड ठेव नाही पडत पण आपण तो दोबडा सारा का नाही जाऊन एक दोबड इकत घेऊ ते ना नाव काय रे लखाबाई त्याकडे दोबड इकत घेऊ आपण दोबड घेऊ मग लगेच दूध काढायला मग मै दूध खालता येईल तू कर राजू दूध काढायला चालेल चालेल लगे आपण जयदर शेटी मग काल दर दिवस जाऊ पक्का पैसा कमा पैसा ही पैसा होगा. पहिला दूध कोणाला देशील मग आपण 2 जण आधी ना आपण 2 जण वाटी खाऊन जाऊ तो मग जयदर मी खाल जाऊ काय माहिती आहे 1 लिटर मग 2 ग्लास पाणी अशा लखाबाई कडे लखाबाई थांब रे यात काय होत ना लखाबाई 8 जावा. ये है आम जिंदगी. लखाबाई क्या चल रहा है चल रहा है. आयो रे माँ. आयो रे माँ. मस्त जोक मारा रे या हस रे हलकट हस. लखाबाई ये क्या कर रही खाना खा रही हिंदी बोल आता काय लगा भाई क्या चल रहा है आज मैं दोबड़ा गाई जा रहा तू काय कर रहा आम्ही दोबड इकत घालू ना पण मग फुकटाचे देव ना फुकटाची दे खरंच हाव गडी आपल्याला फुकट दि राही ना हा ना मग परवड ना पण गेला बिला नाही देणार ना फुकट आपल्याला दोबड पाहिजे ना दोबड पाहिजे याला काय पाहिजे याला नको ना आपल्याला दोबड पाहिजे दूध दे याला काय सारा टाकी सारी फुकट ठेवायची पण फुकट दि राही ना आपल्याला पण जरा नक्की विचार घे याला देस का दोबड देस नक्की म्हणजे अशा नाही तर आपल्याला फसाडेल बा दोबड दे तर याला निघेल तर याला निघेल आपण झाका दूध काढू नाही काय करा आमले ना एक दोबड दे टाका पारडूस घे टाका पारडूस का दूध निघा ना दूध निघेल पारडूला काय भारी दूध निघा अरे काय माहिती आम्ही आता पुरा कंगाल मग काहीतरी भाषा व्यवहारला मग आम्ही दोबड घ्यायला तर तू सांगस फुकटच माहिती देऊ मग आता दे कोणती तरी मग पारडूस ना पारडू म्हणजे याला राग दोबड रा हाय तर मला नाही समज हाय डबल विचारणा लागेल दगड घ्या ना परत डोकावर ना कायला दिमाग चालवाला दिमाग आपल्याला चालवण्याला दगड नाही ठेवणार लागत अशा हो का पहिल्याला खवायला डबल विचार त्याला का बाई हाय पारडू म्हणजे काय रा डुबा पण डुबा नको मग चाल आम्हाला आता दोबड बिबड दाखव चाल मग चाल आम्हाला काढ दे नरला का बाई
आपण हाय पारडू आता तू सांगितलं तंग व त्याला काढा ना काय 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 जरा पण ह्या दुबड अहो फुकटच ती राही ना पारडू पण ती पारडूला आणणार हा ना दूध देणार नाही ती. दूध देणार नाही आपली दूध आली पाहिजे ना हा तेव्हाच मजा येईल पैसा कमाडा येईल अशी गोष्ट आहे ना थांब आपण ना थांब आपण मग ह्यो एक चोरीच ते घेते ना पण डायरेक्ट तुला एक सांगू रा एवढा पूर चाल राही ना काढा ना कशा काय नार हा हाव दोबडावाला कोण हवा गडी हाव कोण हवा नाव बी माहित नाही ना रे दिसत बी नाही आहेच घेवानी नको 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 ना त्याला दूध निघणार नाही ना मग कोणती घेवानी हाय मोठी मोठी हाय हाय जरा हाय मोठी- मोठी घेऊन ये. ते लाईन दे रे वाव कोण जाणार पहिला तू कूद नाही तू पण पहिला तू कूद नाही कूद हो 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 ही राही ना ती राही ना बरं का? ही राही ना ती राही ना काय पहिली करा घेवानी पहिली घेवानी दुसरी घेवानी कोणती तरी घेऊ आपण चल आहेच घेवानी आहेच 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 घेवानी बरं का आहेच घेवानी